बाहेर मस्त पाऊस पडतोय. मसा विचार केला एकदा मस्त वाफाळते गरमागरम बटाटे वडे झालेच पाहिजे. आज आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीत गाडीवर मिळतात त्यापेक्षा कैक पटीने सुंदर छान चवीचे घरामध्ये बटाटे वडे, वडापावची सुकी लाल चटणी कशी बनवायची त्याची रेसिपी बघणार आहोत. बऱ्याच जणांचे वडे बऱ्याचदा तेलकट होतात, पारी खूप जास्त घट्ट होते, खाताना नुसतं पीठ लागतं किंवा वडे तेलामध्ये घातलं की हाताला चटका लागण्याची भीती वाटते. या सगळ्या गोष्टी टाळण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण प्रत्येकाला कळेल अशा साध्या सोप्या सरळ भाषेत भरपूर टिप्ससह रेसिपी शेअर केलेली आहे. जर आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग सुरुवात करूया. तर आजचे हे बटाटे वडे बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा इथे आपण एक 5-6 मध्यम आकाराचे आणि वजनी म्हणाल तर साधारणतः अर्धा किलो उकडून सालं काढून बटाटे घेतलेले आहे. ज्या दिवशी तुम्हाला बटाटे वडे करायचे असतील त्याच्या एक 5-6 तास आधी बटाटे उकडून फ्रीजमध्ये ठेवायचे आहे, म्हणजे यातलं एक्स्ट्रा पाणी कमी होतं आणि वडे तुमचे कमी तेलकट होतात. उकडून घेतलेला बटाटा हातानेच आपण मोठ्या मोठ्या तुकड्यांमध्ये कुस्करून घेतलेला आहे. अजिबात त्याला मॅश वगैरे करत बसायचं नाही. आता अर्धा किलोचा तुमचा बटाटा असेल तर त्याला एक छान आपण ठेचा किंवा एक वाटण तयार करणार आहोत. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक 3 ते 4 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहे. हिरवी मिरची आवडीनुसार कमी अधिक करू शकता. सोबतच एक 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे. 2 इंच आल्याचे छोटे छोटे तुकडे घेतलेले आहे. आलं लसूण थोडं जास्त घालायचं आहे, म्हणजे वड्यांना चव अगदी छान येते. एक चमचाभर धने घेतलेले आहे. अर्धा चमचा आपण इथे साधं जिरं घेतलेलं आहे. असेल तर पाव चमचा तुम्ही इथे बडीशेप घालू शकता. 2 चमचे बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. एक 8 ते 10 कढीपत्त्याची ताजी पानं घालणार आहोत. कढीपत्त्याची पानं या वाटणामध्ये घातलं की कढीपत्त्याचा फ्लेवर किंवा सुगंध या भाजीला वड्याला अगदी छान येतो, म्हणून असं हे वाटणामध्ये आपण घालणार आहोत. अजिबात पाण्याचा उपयोग न करता जाडसर मिक्सरला चालू बंद करत असा हा ठेचा आपण करून घेतलेला आहे. हवं असेल तर तुम्ही खलबत्त्यामध्ये पाटा वरवंट्यावर करू शकता. असा हा जाडसर आपण ठेचा करून घेतलेला आहे. आता दुसरीकडे गॅसवर एक कढई गरम करत ठेवलेली आहे. कढई छान गरम झाली की यामध्ये फक्त 2 चमचे आपण तेल घेणार आहोत. तेल खूप या भाजीला घालायचं नाही, जेणेकरून वडा तुमचा तेलकट किंवा चिकट होऊ नये. तेल छान कडकडीत गरम झालं की अगदी अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी चांगली तडतडल्याशिवाय बाकीची जिन्नसं घालायची नाही. जर आवडत असेल तर वरून 5-6 कढीपत्त्याची पानं घालायची, नाहीतर आपण भाजीमध्ये घातलेलं आहे, नाही घातलं तरी सुद्धा चालू शकेल. अगदी पाव चमचा आपण इथे हिंग घेतलेला आहे. ही सगळी फोडणी काही सेकंद थोडीशी परतून घेतल्यावर यामध्ये तयार केलेला ठेचा किंवा हे वाटण आपण घातलेलं आहे. आता ठेचा घातल्यावर गॅस अगदी मंद किंवा मध्यम करायचं आहे आणि फक्त काही सेकंद आपण हे परतून घेणार आहोत. याला खूप जास्त कुरकुरीत करायचं नाही, खूप जास्त रंग बदलायचा नाही. हलका हलका सुगंध यायला लागला की मसाले आपण परतणं बंद करायचं आहे, म्हणजे साधारणतः 1 मिनिटभर आपण हे चांगलं मध्यम आचेवर करून घेतलं आहे. आता या स्टेजला यामध्ये अगदी पाव चमचा आपण यामध्ये हळद घेतलेली आहे. हळद खूप जास्त घालायची नाही आणि चवीपुरतं किंवा अर्धा चमचा आपण यामध्ये मीठ घेतलेलं आहे. आणखीन एक गोष्ट सांगायची राहिली, बटाटे उकडताना थोडंसं त्यामध्ये मीठ घातलेलं होतं, म्हणजे एक तर बटाटा लवकर उकडला जातो आणि त्याच्या आतपर्यंत मीठ मुरल्यामुळे भाजीला चव अगदी छान येते. तर त्यानुसार आपण यामध्ये मीठ घातलेलं आहे. आता मीठ हळद घातल्यानंतर पुन्हा काही सेकंद थोडंसं परतून घेतलेलं आहे आणि या स्टेजला आपण गॅस बंद केलेला आहे. गॅस बंद केल्यावर कुस्करलेला बटाटा आपण यामध्ये घालणार आहोत. पुन्हा एक 2 ते 3 चमचे बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये घातलेली आहे आणि ही सगळी जिन्नस मसाल्यांमध्ये फोडणीमध्ये छान आपण एकजीव करून घेणार आहोत. बटाटा जेव्हा घालता तेव्हा गॅस अजिबात तुम्हाला चालू ठेवायचं नाही, नाहीतर बटाट्याला स्वतःचं पाणी सुटतं आणि भाजी तुमची नरम पडू शकते. म्हणून शक्यतो गॅस बंद करूनच बटाटा आपल्याला घालायचा आहे आणि छान एकजीव सगळी भाजी करायची आहे. तर मसाला कुस्करलेला बटाटा छान एकजीव झालेला आहे. तुम्ही याचा रंग बघू शकता. असा हा छान घट्ट गोळा व्हायला सुरुवात होतं. हळद अगदी कमीत कमी घालायची, म्हणजे एक तर भाजी खाताना कडवटसुद्धा लागत नाही आणि बटाट्याला खूप जास्त गडद किंवा डार्क रंगसुद्धा येत नाही. असं हे आपण छान करून घेतलेलं आहे. अजिबात तुम्हाला ही बटाट्याची भाजी कुठे तेलकट वगैरे दिसत नसेल. अगदी छान मऊ लुसलुशीत आणि छान रंगाची भाजी आपली तयार झालेली आहे. भाजी खाली काढून घेतली, थोडीशी कोमट झाल्यावर तुम्हाला जसे आवडतील तसे तुम्ही असे गोळे करून वडे करू शकता. आज आपण जसे लग्न पंगतीत किंवा कार्यक्रमामध्ये हल्ली मिळतात ना छोटे मिनी वडे, तसे छोटे छोटे वडे तयार करणार आहोत. तुम्ही अगदी रेग्युलर मोठे वडे या भाजीपासून तयार करू शकता. आता जर तुम्हाला छोटे मिनी वडे करायचे असतील, म्हणजे पहिल्यांदा जरी बनवत असाल, तुम्ही बॅचलर असाल, तसे हे छोटे छोटेच वडे करायला घ्या, म्हणजे तेलामध्ये घालायला सुद्धा तुम्हाला अगदी सोयीस्कर ठरेल.
आता छोटे-छोटे अगदी मिनी वडे तुम्हाला जर करायचे झाले, तर घरामध्ये तेलातल्या किटलीतली जी छोटी पळी असते ना, त्याला एकासारखे आकार असे तुम्हाला वडे तयार करता येतील. जर तुम्हाला मोठे वडे करायचे असतील, तर घरामध्ये थोडी मोठी पळी असते ना, त्या आकाराचे तुम्हाला करायचे. म्हणजे एका आकाराचे सगळे वडे तुमचे एकसारखे तयार होतील. तसे हे मिनी वडे आपण करणार आहोत. तर त्यासाठी मोठ्या लिंबाच्या आकाराएवढे आपण हे गोळे तयार केलेले आहे. तर आपण घेतलेलं होतं साधारणतः एक 5-6 मध्यम आकाराचे बटाटे किंवा वजनी म्हणाल तर साधारणतः अर्धा किलो. तर त्यापासून इथे साधारणतः 15 ते 16 असे हे मिनी वडे आपले तयार होतात. तुम्ही अगदी छोटे करत असाल तर थोडे जास्त होतील, थोडे मोठे करत असाल तर थोडेसे कमी होतील. आता प्रत्येकाला प्रश्न पडतो अर्धा किलो बटाट्यांसाठी डाळीचं पीठ नेमकं किती घ्यायचं. तर मेजरिंग कपने बरोबर 1 कप थोडंसं दाबून आपण इथे बेसन पीठ किंवा चणा डाळीचं पीठ घेतलेलं आहे. ज्या मंडळींना चणा डाळीचं पीठ चालत नाही तर याऐवजी मूग डाळीचं पीठ वापरून अगदी सेम पद्धतीने तुम्ही हे वडे तयार करू शकता. आता घरामध्ये डाळ आणून तुम्ही गिरणीवरून दळून आणून जर हे पीठ वापरून वडे करत असाल तर यामध्ये 2 चमचा तुम्हाला तांदूळाचं पीठ घालायचं आहे. त्याने वडे तुमचे काळे पडणार नाही, छान मऊ खुसखुशीत आणि छान तयार होतील. जर रेडीमेड पीठ माझ्याप्रमाणे वापरत असाल तर डायरेक्ट तुम्ही हे पीठ वापरून वडे तयार करू शकता. आता यामध्ये अगदी पाव चमचा आपण खाण्याचा सोडा घातलेला आहे आणि चवीपुरतं किंवा अर्धा चमचा आपण यामध्ये मीठ घेतलेलं आहे. जर तुम्हाला यामध्ये सोडा घालायचं नाही तर कडकडीत तेलाचं मोहन साधारणतः 1-2 चमचे तुम्हाला या पिठामध्ये वापरायचं आहे. ते कधी वापरायचे ते पुढे व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आता सेम कपने म्हणजे ज्या कपने 1 कप तुम्ही पीठ घेताय अगदी त्याच कपने बरोबर अर्धा कप आपण इथे साधं पाणी घेतलेलं आहे. पण पाणी लागेल तसं थोडंच वापरायचं आहे आणि पीठ आपण चांगलं याच्या गुठळ्या मोडत चांगलं पीठ भिजवून घेणार आहोत. अर्धा किलो बटाट्यांसाठी 1 कप डाळीचे पीठ, अर्धा कप पाणी असं परफेक्ट प्रमाण आहे. तुमच्याकडे मेजरिंग कप नसेल तर घरातली मीडियम आकाराची जी वाटी असते त्या वाटीने 1 कप तुम्ही पीठ घेऊन सेम कपने पाणी तुम्हाला मोजून घेता येईल. तसे हे संपूर्ण अर्धा कप आपण इथे पाणी वापरून हे पीठ चांगले भिजवून घेणार आहोत. वड्यांसाठी पीठ खूप जास्त सैलसर नको किंवा खूप जास्त घट्ट नको. जर जास्त घट्ट राहिलं की वरची पारी खूप घट्ट होते आणि पीठ बाहेरून कच्चं लागतं. जर जास्त पातळ पीठ झालं की पातळ पारीमुळे तुमचा वडा तेलामध्ये सुटण्याची शक्यता असते. म्हणून या प्रमाणात योग्य प्रमाण घेऊन तुम्हाला हे वड्यांचं पीठ भिजवून घ्यायचं आहे. असं हे पीठ आपण भिजवून घेतलेलं आहे. आता दुसरीकडे ज्या कढईमध्ये तुम्हाला वडे तळायचे असतील त्यामध्ये तेल आपल्याला गरम करत ठेवायचं आहे. तेल छान कडकडीत जर गरम असलं तर वडे तुमचे अगदी खरपूस मस्त तळले जातात. आता बऱ्याच जणांना तेलामध्ये वडा सोडताना हाताला चटका लागण्याची बरीच भीती वाटते. मग काय करायचं आहे, जर मिनी वडे माझ्याप्रमाणे करत असाल तर घरातला हा छोटा नाश्त्याचा चमचा असतो त्याने वडे तुम्ही असे सोडू शकता. जर तुम्हाला मध्यम आकाराचे मोठे वडे करायचे असतील तर घरातली थोडी मोठी पळी असते त्याने वडे सोडू शकता. म्हणजे हाताने वडे तेलामध्ये सोडण्याची भीती वाटते नसेल जमत तसे हे पळीने जरी सोडले तरी सुद्धा चालू शकेल. ही पद्धत मी आधी बऱ्याचदा तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर सुरुवातीला असे हे छोटे मिनी वडे असल्यामुळे एक 4 वडे आपण पिठामध्ये घोळवून घेतले आणि अगदी शांतपणे निगुतीने आपण यावर असं हे छान पीठ घातलेलं आहे. पीठ असं घालताना वडे खूप जास्त हलवायची नाही तर फुटण्याची शक्यता असते. असं हे चांगलं पिठामध्ये वडे घोळवून घेतले की एक वडा असा घ्यायचा आहे आणि असा हा छान कडकडीत तेलामध्ये अगदी अलगद निगुतीने आपल्याला सोडायचा आहे. तर वडे तेलामध्ये सोडताना खूप जास्त घाई करायची नाही. अगदी सावकाश हळूहळू जरी वडे सोडले तरी सुद्धा चालू शकतील. आणि पहिल्या घाण्यामध्ये साधारणतः 3 ते 4 वडे आपण सोडलेले आहे. आता वडा तेलामध्ये घातल्यावर गॅस मोठाच ठेवायचा आहे आणि तेलाचा ताव छान सुरुवातीला कडकडीत गरम करून घ्यायचा आहे. म्हणजे वडे तुमचे एकसारखे सगळीकडून छान तळले जातील. तर मोठ्या आचेवर साधारणतः असे हे सगळ्या बाजूने एकसारखे आपण 3 ते 4 मिनिटं हलक्याशा गोल्डन रंगावर तळून घेणार आहोत. आता तुम्ही नवीन स्वयंपाक करायला घेत असाल, नवीन लग्न झालं असेल किंवा तुम्ही बॅचलर असाल, तेलामध्ये वडा सोडण्याची भीती वाटते किंवा तुम्हाला खूप जास्त कॉन्फिडन्स वाटत नाही, तसे हे सुरुवातीला छोटे मिनी वडेच करायला घ्या. म्हणजे अगदी चमचाने तुम्हाला हे वडे तेलामध्ये सोडता येतील. आणि पुन्हा एकदा सांगते, तेलामध्ये वडे सोडताना खूप जास्त घाई करायची नाही. अगदी हळूहळू निगुतीने तुम्ही वडे सोडले तरी सुद्धा चालू शकेल. पुन्हा तुम्हाला एकदा सांगते, वडा तेलामध्ये सोडण्याआधी तेल छान मोठ्या आचेवर कडकडीत गरम करून घ्यायचे. वडा घातल्यानंतर सुद्धा गॅस आपल्याला मोठा ठेवायचा आहे. जर मध्यम आचेवर वडे तुम्ही तेलामध्ये सोडले की जास्त तेल वडे शोषून घेतात आणि खूप तेलकट तुमचे वडे होतात. तर या सगळ्या गोष्टी वापरून असे हे खुसखुशीत कमी तेलकट वडे आपण तयार केले आहे. आता वडे तयार झालेले आहेत तर पटकन ही वडापावची सुकी लाल चटणी कशी बनवायची ते सुद्धा बघणार आहोत.
तर वडापावची सुकी लाल चटणी बनवण्यासाठी जे आपण वडे तळून झाल्यावर जे बेसन पीठ उरलेलं होतं साधारणतः 1 ते 3 चमचे, याचीच आपण छान या तेलावर पातळ शेव घालणार आहोत. जशी आपण दिवाळीला शेव सोऱ्याने घालतो तशीच ही फक्त आपल्याला चमचाने घालायची. जितकी पातळ जमेल तशी छान पातळ एकसारखी आपल्याला ही सर सोडायची आहे. म्हणजे याच पिठापासून आपण चटणीसुद्धा बघणार आहोत. आता मोठ्या आचेवर छान कडकडीत आपण 1-2 मिनटं गोल्डन रंगावर दोन्ही बाजूने आपण ही शेव चांगली तळून घेतलेली आहे. शेव चांगली कडक कुरकुरीत होईपर्यंत आपण मोठ्या आचेवर 2 मिनटं तळून घेतली की यातलं सगळं तेल काढून ही शेव आपण थोडी थंड करून याचा चुरा करून घेतला आहे. आता कपाने मोजाल किंवा वाटीने मोजाल तर साधारणतः 1 वाटी आपण ही शेव घेतलेली आहे. आता यासाठी इथे आपण 1-2 चमचे सुकं किसलेलं खोबरं किंवा तुकड्यांमध्ये घालू शकतो. अजिबात याला भाजून वगैरे घ्यावं लागत नाही. 5-6 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे. अर्धा चमचा साधं जिरं घेतलेलं आहे. आता तुमच्या घरामध्ये उपलब्ध असेल तर कोल्हापुरी घाटी मसाला साधारणतः अर्धा चमचा तुम्हाला यामध्ये वापरायचा आहे. यामध्ये कांदा, खोबरं, आलं, लसूण, वेगवेगळे गरम मसाले सगळं घातल्यामुळे तुमच्या चटणीला चव अगदी छान येते. नसेल तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. रंग छान येण्यासाठी अर्धा चमचा आपण इथे काश्मीरी मिरची पूड घातली. फक्त काश्मीरी मिरची पूड घातली तरी सुद्धा चालू शकेल. अगदी पाव चमचा मीठ घालायचं आहे, कारण पीठ भिजवताना सुद्धा मीठ घातलं आणि कोल्हापुरी घाटी मसाल्यामध्ये सुद्धा मीठ असतं, म्हणून कमीत कमी मीठ घालून तुम्हाला ही छान बारीक चटणी फिरवून घ्यायची आहे. अशी ही तुमची वडापावची कोणतीही पूर्वतयारी न करता झटपट चटणी तयार झालेली आहे. म्हणजे आपण घेतलेल्या सगळ्या जिन्नसात अगदी योग्य प्रमाणात चटणी वडे व्यवस्थित तयार झालेले आहे. आणि इथे मिनी वडे केल्यामुळे 16 वडे आपले इथे तयार झालेत. वडा तुम्हाला खूप जसं काळपट तेलकट तुम्हाला इथे जाणवत नसेल तसा हा मस्त मऊ लुसलुशीत एकसारखा पारी बघू शकता अगदी छान पातळ झालेली आहे. खूप जास्त घट्ट नाही किंवा तुम्हाला कच्चीसुद्धा दिसत नसेल. तसे या लाल चटणीबरोबर हा वडा अगदी मस्त लागतो. तर लग्नाच्या पंगती छोट्या मोठ्या कार्यक्रमांमध्ये असे हे मिनी वडे सर्व केले जातात. तुम्ही याच पिठाचे मोठे वडेसुद्धा तयार करू शकता. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करून बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. इथपर्यंत रेसिपी बघितल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.